नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सचिन गायकवाड MD आयुर्वेद संचालक विश्वांकुर आयुर्वेद व पंचकर्म केंद्र तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहोत। मित्रांनो, ॲलर्जिक रायनायटिस म्हणजे सर्दीची ॲलर्जी, थोडासा वातावरणात बदल झाला, खाण्यापिण्यात बदल झाला, तीव्र स्वरूपाचा वास आला किंवा खूप जास्त धूळ आली, जास्त धूर आला किंवा थोडासा देखील पाण्यामध्ये बदल झाला, थोडा प्रवास झाला की काही रुग्णांना मोठ्या प्रमाणावर शिंका येतात आणि नाकातनं पाणी यायला लागतं। अशा छोट्या मोठ्या बदलांनी ज्या लोकांना मोठ्या प्रमाणावर सर्दीची ॲलर्जी जाणवते अशा रुग्णांनी आपल्या आहाराविषयी विशेष काळजी घेतली पाहिजे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ॲलर्जिक रायनायटिस किंवा सर्दीची ॲलर्जी असणाऱ्या रुग्णांनी कशा पद्धतीने आपला आहार घेतला पाहिजे याविषयी जाणून घेणार आहोत। मित्रांनो, तुम्ही या YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा। मित्रांनो, ॲलर्जीची सर्दी असणाऱ्या रुग्णांनी आंबट पदार्थ हे आपल्या आहारातनं पूर्णपणे बंद करणं गरजेचं आहे। आंबट दही असेल, ताक असेल, लोणचं असेल, लिंबू असेल किंवा कुठलाही पदार्थ ज्याची की चव आंबट असेल किंवा इतर जे पॅकिंगचे पदार्थ असतात ज्यामध्ये आंबट स्वरूपाची चव असते किंवा सॉस असेल, या गोष्टी पूर्णपणे टाळल्याच पाहिजे। शरीरामध्ये हा आंबट पदार्थ गेल्यामुळे हा शरीरात मोठ्या प्रमाणावर कफ वाढवण्याची शक्यता असते। त्याचप्रमाणे जे दुधाचे पदार्थ आहेत, दूध असेल, दही असेल, ताक असेल, चीज असेल किंवा पनीर असेल, या गोष्टी देखील सर्दीची ॲलर्जी असणाऱ्या रुग्णांनी पूर्णपणे टाळाव्यात। दूध हा शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कफ निर्माण करणारा पदार्थ आहे। त्यातल्या त्यात जर तुम्हाला सर्दी असेल, तुमची पचनशक्ती चांगली नसेल तर हा मोठ्या प्रमाणावर कफ निर्माण करतो आणि तुमची ॲलर्जीची सर्दी वाढवण्यास कारणीभूत ठरतो। तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे फ्रीजमधील जे काही पदार्थ असतील, थंड पदार्थ असतील, कोल्ड्रिंक्स असेल किंवा इतर कुठल्याही थंड गुण असणारे जे पदार्थ आहेत, हे सर्दीची ॲलर्जी असणाऱ्या रुग्णांनी 100% टाळले पाहिजे। चौथी गोष्ट म्हणजे जे वात वाढवणारे पदार्थ असतात, जसे ब्रेड असेल, बिस्किट असेल, बेकरीचे पदार्थ असतील, जे शरीरामध्ये जाऊन मोठ्या प्रमाणावर गॅसेस किंवा वात वाढवतात, या गोष्टी देखील तुमच्या ॲलर्जीची सर्दी वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात। मित्रांनो, तुम्हाला सर्दीची ॲलर्जी आहे आणि तुम्ही जर जास्त प्रमाणात जर पाणी घेत असाल तर ही पाणी पिण्याची सवय तुम्ही आजच बदलली पाहिजे, कारण जास्त पाणी पिण्यामुळे आपली सर्दी वाढण्याची शक्यता ही जास्त दिसून येते। जास्त प्रमाणात तळलेले, तेलकट, तूपकट हे पदार्थ देखील शरीरामध्ये कफ वाढवण्यास कारणीभूत ठरतात। मित्रांनो, तुम्हाला जर सर्दी असेल आणि तुम्ही AC मध्ये किंवा पंख्याखाली जर नियमितपणे काम करत असाल तर तुमची सर्दी काही गेल्या कमी होणार नाही। पंख्याचा डायरेक्ट वारा असेल किंवा AC असेल किंवा डायरेक्ट वाऱ्याचा जो स्रोत आहे तो आपल्या शरीरावर येणार नाही याची काळजी घेणं तेवढीच गरजेचं आहे। मित्रांनो, सर्दी असणाऱ्या रुग्णांनी उकळून थंड केलेलं पाणीच पिण्यामध्ये वापरावं। हे पाणी उकळत असताना त्यात जर सुंठ तुम्ही टाकू शकला तर अतिशय उत्तम। या सुंठीमुळे शरीरातला जो कफ आहे तो कमी होतो आणि आपली पचनशक्ती सुधारण्यास जास्त मदत मिळते। त्याचप्रमाणे मित्रांनो, सर्दीचा त्रास आहे आणि तुम्ही रात्री जागरण करताय, दिवसा झोपतायत, ही सवय देखील तुमची सर्दी वाढवण्यास कारणीभूत ठरू शकते। मित्रांनो, ह्या ॲलर्जिक सर्दीमध्ये वाढलेला जो कफ असतो तो शरीरातून बाहेर टाकण्यासाठी शरीरशुद्धी पंचकर्म अवश्य करून घ्या। वमन पंचकर्म हे सर्दीची ॲलर्जी किंवा ॲलर्जिक रायनायटिस किंवा कफाच्या आजारासाठी अतिशय उपयुक्त ठरते। मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा। धन्यवाद।